ही आपली अंड्याची आयुर्वेदिक पोळी आमलेट तयार झालेलं आहे आणि हे खाल्ल्यावर जुनी सर्दी, खोकला, घसादुखी कायमची बरी होते. तेव्हा ही कशी बनवतात हे पाहण्यासाठी फक्त 2 ते 3 मिनिटाचा वेळ तुम्ही द्या. कारण दवाखान्यामध्ये हजारो रुपये खर्च करून तुम्हाला खोकल्यावर गुणकारी औषध मिळत नाही, ते इथे सहज मिळणार आहे. एक तवा गरम करा आणि त्याच्यावर ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आणि पीठ टाकल्यावर एक अंडं त्यामध्ये फोडायचं आहे. बाकी यामध्ये काही मिक्स करायचं नाही आहे. आणि हे अंडं थोडंसं हलवून घ्यायचं इकडं तिकडं असं त्याच पिठावर. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मसाला, चटणी वापरलेली नाही, तुम्ही वापरायचं नाही आहे. आणि ही पोळी रात्री झोपताना खायची. झोपल्यावर पाणी अजिबात प्यायचं नाही पोळी खाल्ल्यावर झोपताना. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला फरक जाणवेल की तुमचा खोकला पूर्ण कमी झालेला आहे. छातीत कफ असतील तर निघून गेलेले आहेत. इतकंच काय, घसा दुखत असेल तर तोही थांबलेला आहे आणि सर्दीसुद्धा कमी झालेली आहे. पोळी बनवण्याची विधी खूप सोपी आहे. खाली फक्त पीठ टाकायचं. पीठ एकदा गरम झालं की होतं काय, तर पिठामधलं कॅल्शियम जळायला सुरुवात होते आणि कार्बनमध्ये त्याचं रूपांतर होतं आणि त्याच्यामध्ये अंड्याचे गुणकारी गुण. ही पोळी व्यवस्थित अशी पिठावर पसरून घ्यायची. चवीनुसार थोडेसे मीठ यामध्ये टाकले तर अजून चांगला फरक पडतो. भाजायला सुरुवात होते. तेलाचा वापर अजिबात केलेला नाही आहे आणि नंतर ही भाजली की पलटी करायची, उलथून घ्यायची, म्हणजे दुसरी बाजू पण आपल्याला चांगली शेकता येईल. थोडंसं किचकट वाटतं हे खायला, पण याची टेस्ट अगदीच खराब लागत नाही. तुम्ही सहज खाऊ शकता. वरूनही थोडंसं पीठ टाका आणि पोळी उलट्या बाजूने पण भाजून घ्या. दोन्ही बाजूने व्यवस्थित पोळी भाजली की ती गरम गरम असतानाच खायची आहे आणि लगेच झोपून जायचं पाणी न पिता. सकाळपर्यंत खूप चांगला परिणाम दिसून येतो. आमच्या आजी आजोबा त्यापूर्वीचे लोक या पद्धतीनेच आमचा खोकला बरा करायचे. मीही अजून याच पद्धतीने अंड्याचं आमलेट करून खोकल्यावरचा उपाय असेल तर घेतो. तेव्हा तुम्हीसुद्धा एकदा घरी कोणाला सर्दी खोकला झाला तर ट्राय करून बघायला हरकत नाही. लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही पोळी खाल्ली तरी चालते. कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. व्यवस्थित भाजून मात्र घ्यायचं. काळी पडली पाहिजे दोन्ही बाजूनी. पीठ जळून निघालं पाहिजे. पिठाचा कार्बन तयार झाला पाहिजे आणि मग ही पोळी तुम्ही बिनधास्त खा. खूप चांगली, आयुर्वेदिक आणि गुणकारी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल कृपया सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. त्यामुळे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकायला अजून मजा येईल. पुन्हा एकदा धन्यवाद.